नमस्कार, मी दीपाली। माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते। आज आपण पान फ्लेवरचे मोदक बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी। अगदी सोपे आहे, झटपट तयार होतात। त्याचबरोबर ते चापेकडीसारख्या कळ्या असतात मोदकांना, त्यासुद्धा कशा घालायच्या आपण ते बघणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। मोदकासाठी लागणारं जे साहित्य आहे तुम्ही फोटोमध्ये बघू शकता। मैदा घेतलेला आहे, डिसिकेटेड कोकोनट, पिठी साखर, रंगीत गोळ्या घेतलेल्या आहे, टुटी फ्रुटी, चेरी आणि पान घेतलेलं आहे। सर्वप्रथम आपण सारण बनवून घेत आहे। तर डिसिकेटेड 2 वाटी कोकोनट मी 1 बाउलमध्ये घेतलं आहे। त्यानंतर बडशॉपची रंगीत गोळ्या आणि बडशॉप घेतलेलं आहे, टुटी फ्रुटी घेतली, चेरीचे बारीक पीस करून घेतलेले आहे, ते घालायचे। 1 पान मी बारीक चिरून घेतलेलं आहे, तर त्यातील काही पीसेस आपण यामध्ये घातले। पिठी साखर घालायची आहे, जेवढं आपण कोकोनट घेतलेलं आहे त्याच्या निम्मी पिठी साखर घातली। तुम्हाला गोड जास्त हवं असल्यास यापेक्षा जास्त टाकली तरी चालेल। तर सारण आता आपलं रेडी आहे। आपण मोदकाचा जेव्हा वरचं रॅपर असतं ते बनवून घेऊया। तर त्यासाठी मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, सवीपुरता मीठ घातलेलं आहे। जर तुम्ही मोदकांमध्ये मीठ वापरत नसाल तर स्किप केलं तरी चालेल। 1 चमचाभर तेल घातलेलं आहे, तेल आपण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तेल घातल्यामुळे मोदक जे आहे आपले अगदी खुसखुशीत होतील आणि वातळ होणार नाहीत। तर तेल लावून झाल्यानंतर आता आपण पाणी घालून पिठाचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे। मोदकासाठी पीठ घट्टच ठेवायचं आहे। तेल लावून मी मऊ करून घेते आणि 5 ते 10 मिनिटासाठी आपण मैदा भिजण्यासाठी ठेवून देऊया। 10 मिनिटानंतर मैद्याचं पीठ जे आहे ते छान भिजलेलं आहे आणि आपण उर्वरित जे पान चिरून घेतलेलं होतं ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं आहे। त्यामुळे मोदक आपले खुसखुशीत आणि नरम होणार आहेत। गरज वाटल्यास कोरडं पीठ किंवा तेल लावून आपण त्याला पिठाला मऊ करायचं आहे। पीठ मऊ करून झाल्यानंतर त्याचे आपल्याला किती मोदक करायचे तेवढं गोळे करून घ्यायचे। लावण्यासाठी कोरडा मैदा घ्यायचा आहे। मी 11 मोदकाचं गोळे बनवून घेते, त्यामुळे आपले मोदक जे आहे ते सर्व एकसारखे होतील। त्यातील 1 पिठाचा उंडा घेऊन दोन्ही साईडने अशा पद्धतीने पुरीच्या आकाराची आपल्याला एक पारी लाटून घ्यायची। त्यानंतर मधलं बोट वरच्या बाजूने ठेवून अंगठा आणि मोठं बोट जे असतं त्यासाही ते खालच्या बाजूने दाबायचं आहे आणि अशा पद्धतीने मोदकाला आपल्याला घडे बनवून घ्यायचे आहे। त्यानंतर या पद्धतीने घडी जी आहे ती दाबायची आहे। तुम्ही बघू शकता मी व्हिडिओत कशा पद्धतीने घड्या दाबून घेते। आधीची जी घडी आहे ती सुद्धा चिटकवून घ्यायची आहे। त्यामुळे मोदकाच्या जे कळ्या आहेत त्या खूप छान पडतात। निम्म्या वाटीच्या अशा पद्धतीने घड्या पाडल्यानंतर आपण त्यामध्ये सारण घालणार आहोत। तर मी निम्म्या घड्या पाडून घेतलेल्या आहे। आता यामध्ये सारण घालायचं आहे। आपल्याला भरपूर असं सारण घालायचं आहे। सारण वरच्या साईडने थोडंसं दाबून घ्यायचं आहे। त्यानंतर अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला जो मोदक आहे तो पॅक करायचा आहे। अशा पद्धतीने मी सर्व 11 चे 11 मोदक करून घेतलेले आहे। आता आपण त्यांना तळून घेऊया। आता आपण
मोदक जे आहे ते तळून घेऊया. तेल गरम झालेले आहे का चेक केलंय मी. पिठाचा छोटा गोळा तेलामध्ये टाकला होता. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे. आता आपण तेलामध्ये मोदक सोडून घेऊया. अशा पद्धतीने मोदक सोडल्यानंतर वरच्या साईडनी चमच्याच्या साह्याने असे तेल टाकायचं आहे. मोदकांच्या खालच्या बाजूने रंग थोडासा बदलायला लागल्यानंतर त्यांना हलवायचं आहे. त्यानंतर छान गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण तेल मोदकांना कंटिन्युअस हलवत तळून घ्यायचं आहे. तर मोदकांना छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपण त्यांना काढून घेऊया. तर अशा प्रकारे गणपती बाप्पाच्या आवडीचे पान फ्लेवरचे जे मोदक आहे आपले तयार झालेले आहे. आपण हे आता थाळीमध्ये मांडून घेऊया. त्यासाठी मी एका थाळी जी आहे ती सजवून घेतलेली आहे. पान आणि टुटी फ्रुटीच्या साह्याने मी थाळी सजवलेली आहे. त्यामध्ये आपण मोदक छान मळकी मांडून घेऊया. सर्वांच्या घरी गणपती बसलेले असतील त्यांच्यासाठी अशा पद्धतीने मोदक नक्की करा. मोदक कसे झाले मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.